लातूरमधील उदगीर येथून काळजाचा थरका पुडवणारी घटना समोर आली आहे. एका 14 वर्षाच्या शाळकरी मुलाची निर्गुण हत्या करण्यात आली आहे. नराधमांनी त्याचा चेहरा दगडाने ठेचून पुरावा नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. सदर घटनेमुळे उदगीर हदरून गेलाय. मिळालेल्या अधिक माहितीनुसार कुमटा येथे एका 14 वर्षीय मुलाचा खून झाल्याची घटना 13 जानेवारी रोजी शनिवारी 12 वाजता उघडकीस आली. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष गोविंद घुगे असं मृत मुलाचं नाव आहे. आपल्या मुलाचा कुणीतरी खून केलाय असं आरोप नातेवाईकांनी केलाय. संतोष घरातून बाहेर गेला, तो नंतर परतलाच नाही. तेव्हापासून तो बेपत्ता झाला होता. 13 जानेवारी रोजी कुंटा शेत शिवारात या मुलाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला. आपल्या मुलाला पाहून त्याच्या आई बाबांच्या पायाखालची जमीनच सरकली.